बोला गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. GSBच्या माध्यमातून दरवर्षी अतिशय सुंदर पारंपरिक पद्धतीनं अगदी संपूर्ण षोडशोपचारासहित या ठिकाणी गणेशाचं आगमन होतं आणि 5 दिवस अतिशय भाविकतेनं गणेश पूजन होतं, प्रसाद वितरण होतं आणि मला असं वाटतं इथे आलेला प्रत्येक जो भाविक आहे तो इथल्या वातावरणातनं एक निश्चित अतिशय सकारात्मक अशा प्रकारची ऊर्जा या ठिकाणून घेऊन जातो. विशेषतः हे जे काही गणेशाचं पारंपरिक रूप GSBने या ठिकाणी वर्षानुवर्ष साकारलं आहे आणि ते तसंच जतन करून ठेवलं आहे, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना मी अतिशय मनापासनं आपले धन्यवाद देखील या ठिकाणी मानतो, आपल्याला शुभेच्छा देखील देतो आणि गणपती बाप्पाला विनंती करतो की विघ्नहर्त्याने आपले सर्वांचे विघ्न दूर करावे आणि आपल्या महाराष्ट्राकरता, आपल्या देशाकरता सुख, समाधान, आरोग्य, ऐश्वर हे सर्वांना प्राप्त करून द्यावं. आपण दरवर्षी निमंत्रित करतात त्याबद्दल आपले खूप खूप आभार. धन्यवाद. गणपती बाप्पा